2, 3, hit it. तर भावांनो, स्वागत आहे तुमचं SK क्रिएशन 27 या मराठी एडिटिंग यूट्यूब चॅनलवरती. चॅनल खोलायचं उद्देश एकच आहे भावांनो, की महाराष्ट्रातील प्रत्येकजण एडिटिंग शिकला पाहिजे. तुम्ही जर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक झालेला आहे. तर भावांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे तोही कमेंट करा.